प्रतिकूलता. जीवनामध्ये प्रतिकूल काळ हा येत असतो. कोणाला शालेय जीवनात येतो, कोणाला कॉलेज जीवनामध्ये येतो, कोणाला संसारी जीवनामध्ये येतो, कोणाला वृद्धापकाळामध्ये येतो. पण प्रतिकूल काळ हा जीवनामध्ये गरजेचा आहे. अनुकूल काळामध्ये माणसाला आपल्या जीवनातल्या किंवा भगवंताने दिलेल्या सर्व शक्तीचा उपयोग करता येत नाही. प्रतिकूल काळामध्ये आपल्या इंद्रियाची सर्व शक्ती, आपल्या बुद्धीची सर्व ताकद, आपली विचार करण्याची शक्ती, आपली चिंतन करण्याची शक्ती, आपली सहन करण्याची शक्ती, आपला संयम, आपलं धैर्य, या सगळ्याच दिलेल्या शक्तीचा वापर आपला फक्त प्रतिकूल काळात येत असतो. तर व्यक्तिमत्व विकासामध्ये आपल्या जीवनाच्या प्रतिकूल काळ हा गरजेचा आहे. प्रतिकूल काळाला सकारात्मकतेने घेतलं पाहिजे, प्रतिकूल काळाला नकारात्मकतेनं घेऊ नका. प्रतिकूल काळाचा ज्यांच्या जीवनावर निगेटिव्ह इम्पॅक्ट होतो किंवा नकारात्मक परिणाम होतो, ती माणसं व्यसनी होतात, ती माणसं नैराश्यग्रस्त होतात किंवा ती माणसं हताश होतात आणि ती माणसं मानसिकदृष्ट्या पराभूत होतात. ज्या व्यक्तीचं मन हारतं माझ्या बांधवांनो, त्या व्यक्तीचं शरीर कधी जिंकू शकत नाही. तो कितीही मोठा पैलवान असू द्या, तो जिंकूच शकत नाही. मुष्टीर आणि चानूराला ज्यावेळेला बलराम आणि श्रीकृष्णाने मारलेलं कंसानं पाहिलं, त्यावेळी एवढा मोठा बलाढ्य कंस त्या नुसत्या श्रीकृष्णाच्या त्या लढाईनं, त्या कुस्तीनं घाबरला. त्यावेळी कंसाला मारण्यासाठी कृष्णाला एक बुक्की सुद्धा मारावी लागली नाही. तो फक्त त्याच्या छातीवर बसला होता, पण त्याचं मन हारलं होतं. कृष्णाला बाजूला करण्याची ताकदच त्याच्यात राहिली नव्हती. कृष्ण नुसता छातीवर बसला तर भीतीनंच कंस मेला. हे सगळ्यांच्या बाबतीत आहे. एकदा मन हारलं तर शरीर जिंकू शकत नाही. पण शरीर कितीही दुबळं होऊ द्या, शरीर कितीही जखमी होऊ द्या, शरीर कितीही घायल होऊ द्या, तुमचं मन जर बलाढ्य असेल, तुमचं मन जर अजिंक्य असेल, तर तुम्ही कोणाकडूनच हरू शकत नाही. तुम्ही जिंकल्याशिवाय राहत नाही, लक्षात ठेवा. अफजल खान आणि शिवाजी राजांच्या तुलनेमध्ये अफजल खान शिवाजी राजांच्या 2.5 पट मोठा होता. उंचीलाही तेवढाच मोठा, ताकदीलाच तेवढाच मोठा. पण शिवाजी राजाचं मन एवढं अजिंक्य होतं की मी याला लोळवीन याची खात्री त्यांना होती. पण 2.5 पट लहान असणाऱ्या शरीरानं सुद्धा 2.5 पट मोठं असणारं शरीर लोळवलं. ही मन त्यांच्या जीवनातलं बलवान असल्याची पावती आहे किंवा पुरावा आहे. त्यामुळे प्रतिकूल काळ हा जीवनामध्ये येत असतो. प्रतिकूल काळामध्ये आपला विकास घडत असतो. अर्जुनानं ज्या वेळेला कुरुक्षेत्रावरती आपलं गांडीव धनुष्य ठेवलं आणि त्याला नैराश्य आलं, त्याच्या जीवनातला सगळ्यात प्रतिकूल काळ त्यावेळेला वाटला, त्याच वेळेला गीतेच्या भगवंताच्या मुखातून त्या ठिकाणी अर्जुनाला प्रबोधन झालेलं आणि जगासाठी ती ओपन झालेली. हातपाय गळालेल्या माणसाला 39 लाख योद्धा मारण्याची ताकद त्या शब्दांनी दिलेली आहे. तेव्हा प्रतिकूल काळ हा माणसाच्या जीवनामध्ये विकासाची पायवाट दाखवणारा एक दीपस्तंभ असतो, हे लक्षात ठेवा. आपल्या जीवनामध्ये प्रतिकूल काळ आला तर त्यामध्ये स्वतः अंतर्मुख व्हा. बहिर्मुख झाला तर तुम्हाला बाह्य शक्तीचा जो परिणाम आहे तुमच्या शरीरावर किती होणार आहे याचा अंदाज येईल. पण तुम्ही अंतर्मुख झाला, तुमच्यातली स्वतःतली शक्ती शोधायला लागला, तर तुम्ही त्याच्यावर सहजपणे मात करू शकता. इतक्या ताकदीचा शोध तुम्हाला लागल्याशिवाय राहत नाही. आणि प्रतिकूल काळ आपल्याला अंतर्मुख व्हायला भाग पाडतो. ज्या वेळेला आपल्याला मदत करणारी सगळीच माणसं दूर जातात, आपल्याला त्यांचा अनुभव येतो, आपल्याला अपेक्षा असते की तो मला प्रतिकूल काळात मदत करेल, पण त्याच्या मर्यादा सांभाळून तो गरजेपोटी आपल्या जवळ आलाय, गरज संपताच तो निघून गेलाय आणि तो आपल्याला मदत करणार नाही, हाही प्रतिकूल काळच असतो. आपल्याला जीवनामध्ये आपला कोण आहे, परका कोण आहे हे आपल्याला ठरवण्याला किंवा आपल्याला खऱ्या अर्थानं अनुभवायला येणारा काळ जो असेल तर तो प्रतिकूल काळ आहे, हे लक्षात ठेवा. सुखामध्ये सगळीच माणसं आपल्या बरोबर असतात, त्यात आपला कोण आणि परका कोण आपल्याला कधीच कळत नाही. आपला कोण आणि परका कोण काढायचा असेल तर प्रतिकूल काळच यावा लागतो. तुम्ही अडचणीत असल्याशिवाय तुम्हाला मदत करणारा खरा माणूस तुम्हाला कधी कळतच नाही. हा प्रतिकूल काळाचा फायदा आहे. तुमच्याजवळ असलेली एखादी सुप्त शक्ती तुम्हाला प्रतिकूल काळावर मात करण्यासाठी जेवढी उपयोगी पडत असते, त्यावेळेला त्या शक्तीचा शोध तुम्हाला प्रतिकूल काळच शोधून देत असतो. त्या प्रतिकूल काळ आपल्या जीवनात आलाच पाहिजे. नसेल तर एक जुनी म्हण आहे, तुम्हाला सांगतो, आपल्याला जीवनामध्ये आयुष्यामध्ये फुकट जर काही मिळालं ना तर त्याची किंमत आपल्याला कधीच मिळत नाही. अनुकूल काळ हा फुकट मिळालेला असतो. अनुकूल काळ आपल्या प्रगतीला बघून लाभलेला असतो, त्याच्यासाठी आपलं कष्ट आपल्याकडे बघून तो प्राप्त झालेला असतो. प्रतिकूल काळ तो सुद्धा आपल्या प्रगतीला बघूनच निर्माण होत असतो. कोणीतरी आपल्यावर जळत असतो आणि आपल्यावर मात करण्याचा प्रयत्न करत असतो, तोही त्यातून येत असतो. त्यामुळे आपण सुखामध्ये असताना, आपण चांगल्या अवस्थेमध्ये, अनुकूल काळामध्ये असताना
आपल्याला आपल्या बरोबर असणारी माणसं आपल्या बरोबर आनंदाला आपण आनंद उपभोग घेत असतात, आपल्या सुखाचे वाटेकरी होत असतात. पण दुःख ज्यावेळी जीवनामध्ये येते त्यावेळी त्याचा वाटेकरी मात्र फक्त आपला जो असतो तोच आपल्या बरोबर राहतो. हा प्रतिकूल काळ आपल्याला दाखवून देत असतो. अंतर्मुख झाल्यानंतर नुसता शक्तीचा शोध लागत नाही आपल्या जीवनातल्या, तर आपला कोण परका कोण याचाही शोध लागत असतो. त्याचबरोबर आपल्याला आपल्या मर्यादा समजतात. आपण कोणत्या गोष्टीवर किती ताकदीचे आहोत, आपली कुवत काय, आपली क्षमता काय आहे. त्यामुळे पुढचं पाऊल उचलताना आपण आपली क्षमता तपासून पाहत असतो आणि ती क्षमता पुढच्या एखाद्या संकटावर मात करण्याच्या ताकदीची नसेल तर आपण आपली क्षमता वाढवण्यासाठी प्रयत्न करत असतो. यालाच व्यक्तिमत्व विकास म्हणतात किंवा पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट म्हणतात. डेव्हलपमेंट वेगळं काय? डेव्हलपमेंट म्हणजे जे आहे त्याच्यामध्ये वाढ करणं, आणि जे आहे त्याच्यामध्ये वाढ करायची गरज कधी भासते तुम्हाला? प्रतिकूल काळातच भासते. जे आहे त्यातच तुम्ही समाधानी राहिला तर तुमची वाढ होण्याचा प्रश्नच येत नाही. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा, वडिलार्जित किंवा वडिलांनी मिळवलेली कुठलीही संपत्ती तुमच्या जीवनामध्ये असेल तर तिला वजा करून स्वतःला रोज तपासायला पहा. तुमच्या वडिलांची प्रतिष्ठा, तुमच्या वडिलांची इस्टेट, तुमच्या वडिलांची संपत्ती, या सगळ्याला वजा करून तुम्ही जे उरत असता ते तुमचं अस्तित्व असतं. त्यामुळे वडिलाला वजा करून स्वतःला तपासायला शिका. आणि कर्तृत्व कोणतं तुमच्या जीवनातलं? कर्तृत्व ते असतं माझ्या बांधवांनो की ज्या वेळेला तुम्ही स्वतःला वजा करून समाजासाठी उपयोगी पडणारं काही शिल्लक राहत असतं ते तुमचं कर्तृत्व असतं. म्हणजे वडिलाला वजा करून उरतं ते अस्तित्व असतं आणि स्वतःला वजा करून उरतं ते कर्तृत्व असतं. आणि तिसरी स्टेप आहे जीवनातलं अमरत्व. ते अमरत्व म्हणजे तुम्ही मेल्यानंतर सुद्धा चंद्र सूर्य आहे तोपर्यंत तुमच्या जीवन चरित्राचा उपयोग पुढच्या पिढीला दिशा दाखवणारा ठरत असतो. ते तुमच्या जीवनातलं अमरत्व असतं. हे अस्तित्व, कर्तृत्व आणि अमरत्व हे तिन्ही गोष्टी प्रतिकूल काळाचं दान आहे, हे आयुष्यभर विसरू नका. आपल्याला या 3 टप्प्यातून जायचं असेल तर तुम्हाला प्रतिकूल काळातूनच जावं लागतं. प्रतिकूल काळ देवाला मागा उलट की मला अस्तित्वात यायचंय, मला कर्तृत्वान व्हायचंय आणि मला अमर व्हायचंय. त्याच्यासाठी देवा मला तू प्रतिकूल काळ माझ्या जीवनामध्ये दे. रामकृष्ण.